हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। बांधवणं हा जिल्हा विकास करेल, पण कपाळ करंटे मध्ये मध्ये येतात त्या विचारावर त्या ना काय केलं, रस्त्यासाठी काय केलं, शिक्षणासाठी काय केलं, इंडस्ट्री रोजगारांसाठी काय केलं, 2.5 वर्षात काय केलं। 56 वर्ष झाले शिवसेनेला, पहिल्या 45 वर्षामध्ये साहेब असेपर्यंत शिवसेना घडायला, वाढायला, सत्तेत यायला कोकणाने आधार दिला। म्हणत नाही मी नारायण राणे, कोकणीच माणूस तिथे होता। महाराष्ट्रात वन सगळ्या जिल्ह्यात, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र फिरणारे कोकणीच होते। मग उद्धवा काय केलंस रे बाबा 2.5 वर्षात? आलाच 2दा मासे खायला। ठराविक लोकांकडून मासे डबे कुठून जातात मला माहिती आहे, ते तर 2 डबे बंद झाले। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।